तर शुभ सकाळ मित्रांनो, सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि काय, आज कामगार दिन पण आहे. कामगार दिवसच ना, कामगार दिवस. हा, मी पण त्याच्यातच आहे. तर एम्प्लॉय लेबर डे आज. तर मस्तपैकी आज सुट्टीच आहे. तर आणि मस्तपैकी इकडे बनवलंय उत्थप्पा नाश्त्याला, आणि सोबत घेतलंय मी केचप, आणि हिने इकडे बनवलंय चटणी, डोसा. तर आता नाश्ता करूया आणि बघूया आज काय काय करायचं ते बघू आज. तर नुसता आराम होते ते पण कळेलच. तर नाश्ता करू आणि नंतर भेटू. तोपर्यंत कालच्या हळदीचा ब्लॉग एन्जॉय करा. बघा सगळं नाश्ता करतात बघा, दोघे जण शांत शांततेत. तुम्हाला वाटलं मी एकटाच आहे? नाही, नाही, इकडे आहेत. तर मित्रांनो, काय शूट म्हणजे आराम झालेला आहे आज, मस्त खूप बीप झालेत. आणि आता जरा एक संध्याकाळच्या आपल्या छोट्याशा नाश्त्याला ऋतू बनवते मस्तपैकी. काय बनवते तर बघूया आपण. तर इकडे बनवूया आपण फ्रेंच फ्राय, चीज, चिली फ्लेक्स वगैरे टाकून बनवूया मस्तपैकी. बघा, इकडे बटाटे कापण्यात आलंय, इकडे तेल टाकतंय, इकडे बटाटे किसते, त्या खराव खराव. तर इकडे बटाटे मग आता इथे मस्त फ्राय होणार. तर नंतर बघूया आपण फ्रेंच फ्राय, चिल्ली फ्लेक्स विथ मेयोनीज, सगळंच मिक्स, सगळंच मिक्स टाकून आता मस्तपैकी आपण आता ना बघूया. थोडस एक घरगुती बनवूया आपण, घरगुती म्हणजे घरगुती बनवायचा आणि खायचा मस्तपैकी. एक संध्याकाळचा नाश्ता मस्त शेवट केले, कारण गरम लईच होते, तर त्याच्यामुळे एक हवेच. तर जरा आता ते कापून वगैरे होऊ दे, मग आपण तळताना बघूया. ठीक. तर मित्रांनो, काळा येतो काळा येतोय का? तर आता कापून झालेत जवळजवळ. आता आपण तेलामध्ये फ्राय करणार. लांब आधीच वॉर्निंग आहे, लांब व्हा. ह्याच्यामध्ये हा हा गोटा बघू लागला पाहिजे पाण्यातून डायरेक्ट, कारण पाणी पण आहे ना त्याच्यामुळे ते एवढं हे करतं. हे बघा हे बघा हे बघा. फ्राय होऊ दे आणि जर आपण याच्यात मिक्स करूया आणि खाऊया. डिश मध्ये घेऊन मस्त चिली फ्लेक्स टाकून वगैरे मस्त खाऊया आपण. आणि नंतर संध्याकाळी बघूया, शूटचा प्लॅन करूया आपण. शरम पण लवकर येईल त्याच्या शॉप मधून, करूया शूट काहीतरी कंटेंट. एक सुचलंय ते पण बनवायचं. ठीक आहे. तर आता हे होऊन दे तयार, मग आपण डिश मध्ये सजून तुम्हाला दाखवू. मित्रांनो, मंडळीनो, आपलं मस्त रेडी झालेलं आहे फ्रेंच फ्राईज. आणि इकडे त्याला होल काय पाहिजे. ते असं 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 हे करायला ना, पहिले हे टाक, मिक्स करताना टाकायचं ते. यार काय मम्मी, यार विसरली यार. तर आता मेयोनीज टाकूया याच्यामध्ये मस्तपैकी. हे बघा झाले बघा, मेयोनीज टाक. काय ज्याच्यात मेयोनीज आले काहीच. या काय वा, काय स्टाईल आहे आमच्या मम्मीची. या घेतलं टाक थोडं. मम्मी एकटा आमची एकदम निरकून. लाटणं देऊ का? लाटणं नाही जर खाली पडता का म्हणे म्हणून. मेयोनीज आलेलं आहे एकदम मस्तपैकी, मक्खन लालवाने आलेलं आहे मेयोनीज. नीट पाहिजे का मम्मी? टाकलं नाही मी, नाही टाकलेलं. तर मेयोनीज आपण लावून घेऊ आणि हे वरतून टाकायला बघूया आपण की मेयोनीज लागले. आणि आता टाक चिली फ्लेक्स. डालो हा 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 हा, साईडला पण टाक. बस तू पूर्ण पडेल ते. बस ते ऑर्गेनो टाकचं. बस ऑर्गेनो डालो. मेयोनीज फ्रेंच फ्राईज आपले रेडी आहे. आणि आता मम्मीने आमच्या मस्तपैकी फोडलंय. बस तू सगळं पाडशील त्याच्यामध्ये, भीती वाटते मला.
तर गाईज आता आपण एक खाऊया मस्तपैकी लागेल असा असा. हा हा यम्मी यम्मी. मस्त झालंय एक नंबर. आता मी संपवणार त्यानंतर तुम्हाला भेटणार. हो तुम्ही कसं झालं छान बघ. छान झालं नंबर. खाऊ. मित्रांनो आमचा फायनली एक शूट होतं. इकडे स्टँड लावलेला ऑलरेडी एक. ठीक आहे. अरे तो चालू केलं की काय मी नाही ना. तर इकडे होणार आहे शूट. तर तुम्हाला डायरेक्ट मला वाटतंय आपल्या शॉर्ट्समध्ये किंवा रीलमध्येच बघायला भेटेल. कारण की कोण BTS शूट करायला नाही आहे. ऑलरेडी एक स्टँड आहे तो आपल्या ह्याला लावलेला आहे. तर डायरेक्ट शूट होऊ दे नंतरच भेटूया आपण. कारण की स्टँड नाही आपल्याकडे एकच आहे आणि कोण चरण नाही आहे. अजून एक गावावरून आले नाहीत आणि दोघं लग्नाला गेलेत. तर चला नंतरच भेटू. शूट करू नंतर भेटू. काय बोलते सर्दी झाले. तर मित्रांनो आपल्या कंटेंट शूट नंतर मी आलोय ताईकडे. कारण की ताई देते काहीतरी भात सप्पीवाला. माझा करायला आला नाही. हा काय तुझा शूट करायला तू बोललीच नाही. त्या दिवशी बोललास तू मला आपण शुक्रवारी तुला बोललो ना मी. बोलव ना तू फ्री असशील तेव्हा. इकडे होतोय मला वाटतं अंड्याचं काहीतरी बनतंय काय माहित नाही. बनतानाच बघूया आपण काय बनतोय. घाम बघा नाही भाई दिसतोय का. जरा पण घाम नाही भाई. जो मला दिसतोय ना मला तो तुझ्या चेहऱ्याला अजिबात नाही दिसत. बघायचं दाखवू तुला कसं दाखवू आता. घाम दिसतोय. काय बनतंय काय म्हणतंय बाहेर मोबाईल पडला. पिल्लू आमचा खाली फिरतोय. तर बघूया काय बनवते काय माहिती नाही. बनवून आणि घेऊन जाऊ घरी आणि जेवूया. काहीच अंडा फ्राईड राईस बनवलाय पण माझ्यासारखा नाही बनवलाय. खाऊन बघ. अरे आम्ही ते किती वाज बनवलेला तुला माहिती नाही. तुम्ही मामाकडे गेलेली तेव्हा ब्लॉग मध्ये आहे. तर इकडे अंड्याचा पोळा पिल्लूसाठी आहे मला वाटते. तर दिलाय ना. तर अंडा फ्राईड राईस. फ्रेंच फ्राईज. हो भाई काय पण फ्रेंच फ्राईज कोणी खाल्लेत नाही का. आपण खाल्ले काय खाल्ले असतील तर ब्लॉग मध्ये असतील नाही तर नसतील. तर चला घरी जाऊन जेवूया आपण. हिचं काय ऐकू नका. उद्या ऑफिसला जायचंय. ठीक आहे. आता गरम दिसतंय बघ. पाणी लावलंय डोक्याला. चलो हाऊस आहे ना. बाय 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 करा पण खालून सांभाळून जा. तर मित्रांनो मंडळींनो आणि हा बघा हा माझ्यासोबत आलाय. मग अशी राईस आणला तेव्हा ताई बोलली नीट जा पण हा काय याचं लक्ष इकडंच होतं. तिकडं आलं ना बघा त्याचा दिलेला बड्डेला ट्रक ओपन करून बघतोय. एन्जॉय करतोय आणि आम्हाला पण झोपून देत नाही. मला जायचं ऑफिसला वगैरे. त्या मम्मीला सुट्टी आहे तर घरी जात नाही. तर चला आता ब्लॉग करूया. येईन काय झाले नाही खास. थोडंसं आपलं असंच दाखवलेलं आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि काय करा सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण उद्या. काळजी घ्या. शुभरात्री. शुभरात्री बोल. इकडे बोल. इकडे बघ. बाय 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 कर. बाय बाय असं करा बघ. बाय मी मारेन.